सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। कणकवली पोलीस ठाण्यापासून जेमतेम 100 मीटरवर असलेल्या कणकवली आचरा रस्त्यावरील 8 दुकानं चोरट्यांनी फोडली। या दुकानफोडीच्या घटना शनिवारी सकाळच्या सुमारास उघडकीस आल्या। अनेक दुकानांमधून रक्कम देखील चोरीस केली आहे। दरम्यान दुकानं फोडताना एक चोरटा अनेकांच्या सीसीटीव्हीमध्ये जेरबंद झाला आहे। सीसीटीव्हीनुसार या दुकानफोड्या रात्री 3 वाजण्याच्या सुमारास झाल्या आहेत। या जबरी दुकानफोड्यांमुळे कणकवली शहरात घबराट उडाली आहे। पाहूयात। कणकवली शहरातील कणकवली आचरा रस्त्यावर सना कॉम्प्लेक्स असून त्याच्या तळमजल्यावरील 4 दुकानांना चोरट्यांनी लक्ष केलंय। यातील महालक्ष्मी पूजा भांडार व त्याचं गोडाऊन, फेमस टेलर दुकानाचं वर्कशॉप, SP बोरवेल आणि इलेक्ट्रिक्स वर्क्स या दुकानांचा समावेश आहे। त्यातील SP बोरवेल आणि इलेक्ट्रिक्स वर्क्स या दुकानातून 15,000 रुपये व मोबाईल तर उर्वरित दुकानांच्या ड्रॉवरमधून देखील काही रकमा चोरीस गेल्या आहेत। सना कॉम्प्लेक्सच्या अगदी समोर राज मेडिकल आहे। या मेडिकलच्या ड्रॉवरमधील 2,000 रुपये चोरट्यांनी चोरले। राज मेडिकलच्या बाजूलाच बाणे किराणा मालाचं दुकान, पान शॉप, स्वामी समर्थ जनरल स्टोअर्स असून चोरट्यांनी या दुकानांनाही लक्ष केलंय। दरम्यान चोरीच्या घटना उघडकीस आल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळ गाठून पंचनामा केला आहे। सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोरट्यांना जेरबंद करू असं आश्वासन पोलिसांनी दिलं आहे। 3:19ला ते झालं। फुटेजमध्ये 3:19चा टायमिंग दिसतोय आमच्या। आणि सकाळी मला 8:44ला डॉक्टरांचा फोन आला की सेटर फोडलेलं दिसतंय। त्या दरम्यान झाली माहिती आम्हाला त्या दरम्यान कळली। 5 ते 6 दुकानं फोडली आहेत। आमचा एक फोन गेला दुकानाचा, जो आमचा रोजचा कामाचा आहे तो, आणि एक 10-15 हजार रुपये आमची कॅश होती ड्रॉवरमध्ये, RD साठी ठेवले होते पैसे, ते पण गेले चोरीला। सकाळी पोलीस आले होते। 2 चेक होते खरं ते नाही। सकाळी पोलीस आले होते, त्यांच्यासोबत काय बोलणं झालं? पोलिसांसोबत माझ्या भावाचं बोलणं झालंय, त्यांनी माहिती सगळी लिहून घेतली आहे, तपास चालू आहे। सकाळी 5:45ला मला फोन आला। बाजूच्या बेकरीचे कामगार असतात ते सकाळी लवकर येतात, त्यांनी फोन केला मला की शटर जरासं तुमचं उचकटलेलं दिसतंय, येऊन बघा म्हणून मी जवळपास 10-1 मिनिटात मी लगेच आलो। ते शटर, एका साईडचं शटर, 2 साईडला शटर आहेत माझ्या दुकानाची। एका साईडचं शटर होतं ते जवळपास 1 फूटभर वरती उचललेलं असं बाहेरच्या बाजून त्याचं, आणि बाकी काय नव्हतं। म्हणून आम्ही दुसऱ्या बाजूचं शटर उघडून आतमध्ये मी जाऊन बघितलं। आतमध्ये तसं काय तेव्हा मला काय कळालं नाही, काय नेलं आहे काय वगैरे काय, पण मी नंतर लगेच बंद करून पोलिसांचा फक्त कल्पना दिली आणि गेलो। नंतर येऊन परत दुकान उघडलं, मग सगळे पोलीस वगैरे आले। आम्ही CCTVचं सगळं फुटेज बघितलं। त्यावेळी बघितलं तर तो माणूस कोण चोर आहे तो दिसतोय बऱ्यापैकी। आतमध्ये गेलेला, काउंटरमधली थोडी कॅश होती माझी, थोड्या जुन्या नोटा ठेवलेल्या होत्या एकत्र, त्या सगळ्या त्याने गोळा करून नेलेल्या आहेत। CCTVमध्ये माझ्या CCTVमध्ये एकच चोरटा दिसतोय। तर पोलीस पंचनाम्यासाठी आले होते, पोलिसांसोबत काय बोलणं झालं? पोलिसांनी काय आश्वासन दिलं? पोलिसांनी आश्वासन असं काय नाही, सगळे डिटेल्स घेतलेत त्यांनी, CCTVचं फुटेज घेतलंय। किती रक्कम वगैरे काय अजून डिटेल सांगितली नाहीत मी त्यांना, तशी मोठीशी नाही म्हणा, टोटल मिळून काहीतरी 1,500-2 हजार रुपये गेले असतील, बाकी काही नाही। कणकवली शहर आणि घरफोड्या हे समीकरण तसं जुनंच आहे। जवळपास 2014 पासून कणकवली शहरामध्ये सातत्याने चोऱ्या, घरफोड्या हे प्रकार होत होते। मात्र मागील काही काळामध्ये हे प्रकार थोडेसे थांबले होते। साहजिकच कणकवली आणि कणकवली शहराच्या परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला होता। मात्र आज भल्या सकाळी पुन्हा एकदा कणकवली शहरामध्ये दुकानफोड्या उघडकीस आलेल्या आहेत। विशेष म्हणजे या दुकानफोड्या कणकवली पोलीस ठाण्यापासून जेमतेम 100 ते 150 मीटर अंतरावर झालेल्या आहेत। कणकवली जो आता जे दुकानफोडीचं ठिकाणचे घडलं आहे, तिकडून अगदी डावीकडे 100 मीटर अंतरावरती कणकवली पोलीस स्टेशन आहे। इकडे एका बाजूला कणकवली पोलीस स्टेशन, तर त्याच्या दुसऱ्या बाजूला कणकवली शहरातील आप्पासाहेब पटवर्धन चौक आहे। अर्थातच आप्पासाहेब पटवर्धन चौक हा कणकवली शहरातील सर्वाधिक महत्त्वाचा चौक आहे। साहजिकच भलेही दिवसाची वेळ असेल किंवा रात्रीची वेळ असेल, या भागामध्ये कायमच वर्दळ असते। आणि असं असताना सुद्धा या वर्दळीच्या ठिकाणी जवळपास 8 ते 9 दुकानं चोरट्यांनी फोडलेली आहेत। साहजिकच कणकवली शहरातील नागरिक असतील किंवा व्यापारी असतील, यांच्यामध्ये मोठी घबराट पसरली आहे। ज्यावेळी आता या दुकानफोडीच्या घटना उघडकीस आलेल्या आहेत, त्यावेळी कणकवली पोलिसांनी घटनास्थळ गाठलं आहे, पंचनामा केला आहे। मात्र हा पंचनामा केवळ प्रथेप्रमाणे, परंपरेप्रमाणे राहू नये, तर हा पंचनामा झाल्याच्या नंतर यशस्वी तपास केला जावा,
कारण आज घरफोड्या ज्याप्रमाणे झालेल्या आहेत त्याचा विचार केला तर घरफोड्यांची मालिकासुद्धा दुकानफोड्या ज्या पद्धतीने झालेल्या आहेत त्याचा विचार केला तर दुकानफोड्यांची मालिकासुद्धा सुरू होऊ शकते आणि तसं होऊ नये. कणकवलीकर नागरिक असतील किंवा व्यापारी असतील त्यांना मोकळा श्वास मिळावा यासाठीच कणकवली पोलिसांनी ह्या दुकानफोड्यांचा यशस्वीरित्या तपास करावा अशी मागणी होत आहे. कॅमेरामन साहिल बागवेसह स्वप्नील वरवडेकर, कोकण 7 लाईव्ह, कणकवली.